गुड आफ्टरनून टू ऑल. एम आय ऑडिबल? आवाज येतोय सर्वांना? अरे बोला काहीतरी. प्रतीक्षा गायकवाड. प्रतीक्षा. काहीच मुलं बोलत नाही. ड्युरिंग लास्ट spectra of diatomic molecule. स्क्रीन दिस ना? काही बोलत नाहीत काही. हो दिसतोय स्क्रीन मॅम. निशा गायकवाड. गायकवाड निशा. निशा. येस मॅम. प्रेझेंटेशनची स्लाइड दिसते का? हो दिसते. Rotational spectra of diatomic molecule. We have seen that in rotational spectra with the spacing to be means when there is the transition, you know about the selection rule for the rotational spectroscopy, that is delta J is equal to plus minus 1. Delta 1 for absorption, delta J is equal to minus 1 for emission spectra. And when we observe the spectrum, we have seen that the lines which are obtained in the rotational spectrum are equally spaced. That is when there is the transition from J is equal to 0 to J is equal to 4B bar, then 6B bar, 8B bar, 10B bar. म्हणजे या ऍडजस्टंट लाईन्स मधला स्पेसिंग किती आहे? 2B बार आहे. मग व्हॉट इज अबाउट द इंटेन्सिटी ऑफ द स्पेक्ट्रल लाईन्स? ज्या लाईन्स मिळालेल्या आहेत आपल्याला रोटेशनल स्पेक्ट्रामध्ये, त्या लाईन्सची इंटेन्सिटी सेम आहे का डिफरंट आहे? दॅट इज द इंटेन्सिटी ऑफ द स्पेक्ट्रल लाईन्स. And this intensity of spectral lines, if there is the same selection rule, operation rule है rotational transitions. कोणतीही ट्रान्झिशन्स अलाउड आहेत का? काय रूल आपण पाहिलेला आहे पाठीमागच्या लेक्चरला. डेल्टा जे इज इक्वल टू प्लस मायनस 1. म्हणजे ऍडजस्टंट लगतच्या हायर लेवल मध्ये किंवा लगतच्या लोअर लेवल मध्ये ट्रान्झिशन होतं. म्हणजे ऍब्सॉर्ब केले रेडिएशन तर त्याची एनर्जी वाढते. नेक्स्ट हायर एनर्जी लेवल मध्ये ट्रान्झिशन होतं. म्हणजे जर 0 एनर्जी लेवल मध्ये मॉलिक्यूल असेल तुमचा तर फर्स्ट एनर्जी लेवल मध्ये ट्रान्झिशन होईल. फर्स्ट एनर्जी लेवल मधून सेकंड मध्ये ट्रान्झिशन होईल. म्हणजे डेल्टा जे इज इक्वल टू प्लस 1 for the absorption.
मग जर सेमच सिलेक्शन रूल ऑपरेट होत असेल तर ज्या लाईन्स आपल्याला मिळालेल्या आहेत त्या लाईन्स या इक्वली इंटेन्स आहेत का, त्याची इंटेन्सिटी ही वेगवेगळी आहे हे आपल्याला बघायचं आहे. मग व्हॉट इज अबाउट द इंटेन्सिटी ऑफ द स्पेक्ट्रल लाईन्स? दॅट इज द इंटेन्सिटी ऑफ द स्पेक्ट्रल ची प्रोबॅबिलिटी किती आहे याच्यावरती स्पेक्ट्रल लाईन्सची इंटेन्सिटी डिपेंड असते. ट्रान्झिशन्स आर गव्हर्न बाय द सिलेक्शन रूल. काय सिलेक्शन रूल आहे आपल्याला? -1 delta j is equal to +-1 and the probability of all changes are same. Means the if we ट्रान्झिशन कोणते अलाउड आहेत? लगतच्या हायर, एक ने हायर 2 मध्ये असेल तर 3 लगतच्या हायर एनर्जी लेवल, एक ने जास्त एनर्जी लेवल मध्ये ही ट्रान्झिशन्स होतात. आणि इमिशन असेल तर 1 मधून 0 मध्ये किंवा 2 मधून 1 मध्ये अशी ट्रान्झिशन्स घडून येतात. आणि मग जर सेम सिलेक्शन रूल आपण इथे अप्लाय करत असू तर ज्या लाईन्स मिळालेल्या आहेत दीज लाईन्स मस्ट बी इक्वली इंटेन्स, बट दिस डज नॉट हॅपन्स. म्हणजे दिस डज नॉट मीन दॅट ऑल द ट्रान्झिशन्स सिलेक्शन रूल या अप्लाय करत असतात. The population of the initial state involved in the transition. What is mean by the population of energy state? म्हणजे काय? एखाद्या एनर्जी लेवलचं पॉप्युलेशन जास्त आहे किंवा एखाद्या एनर्जी लेवलचं पॉप्युलेशन एनर्जी लेवल मध्ये किती नंबर ऑफ मॉलिक्युल्स एनर्जी तर आपण काय म्हणतो? दॅट एनर्जी लेवल और पॉप्युलेशन ऑफ दॅट एनर्जी लेवल. किंवा एखाद्या एनर्जी लेवल मध्ये नंबर ऑफ मॉलिक्युल्स कमी असतील तर of energy state depends upon the number of molecules which are present in that energy level. त्या एनर्जी लेवल मध्ये किती नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत त्याच्यावरती त्याचं पॉप्युलेशन डिपेंड आहे. पॉप्युलेशन ऑफ द इनिशियल स्टेट इन्व्हॉल्ड इन द ट्रान्झिशन म्हणजे एनर्जी लेवल मध्ये किती नंबर ऑफ मॉलिक्युल्स आहेत. दॅट इज द of that spectral line. Spectral energy level depends upon the two. Energy level, the number of molecules in an excited state with quantum number j relative to the number of molecules in the ground state. आता जे ही एनर्जी लेवल आपण घेतली आणि ग्राउंड स्टेट 0 एनर्जी लेवल घेतली, रोटेशनल एनर्जी लेवल, तर त्याच्यामध्ये असणारे नंबर ऑफ मॉलिक्युल्स हे आपण या नोटेशनने दाखवले. म्हणजे एन जे काय रिप्रेझेंट करतो? नंबर ऑफ मॉलिक्युल्स प्रेझेंट इन जे एनर्जी लेवल. N0 represent the number of molecules in the ground state, and this distribution is given by the Boltzmann distribution law. त्या एनर्जी लेवलचं पॉप्युलेशन रिलेटिव्ह टू द ग्राउंड स्टेट डिटरमाइन करायचं असेल तर यासाठी आपण इथं बोल्ट्झमन डिस्ट्रीब्युशन लॉ अप्लाय करतो. व्हॉट इज द बोल्ट्झमन डिस्ट्रीब्युशन लॉ? दिस स्लाइड depicts the equation of the Boltzmann distribution law. That is, the population of rotational energy level J is given by the Maxwell-Boltzmann distribution law. Population म्हणजे काय लक्षात आलं? नंबर ऑफ
that energy level, त्या एनर्जी लेवल मध्ये असणारे number of molecules, that is the population of the rotational energy level, and population of that rotational energy level is given by the Maxwell-Boltzmann distribution. तर nj divided by n0 is equal to 2j plus 1 e raised to minus e. What is nj? Nj represents the number of molecules in J energy level. N0 represents the number of molecules in the ground state. J is the rotational quantum number, and Ej is the rotational energy associated with the energy level J. K is the expressed in Kelvin. मग या इक्वेशन शकतो बोल्ट्झमन डिस्ट्रीब्यूशन लॉच्या सहाय्याने. दॅट इज द अगेन यू नो दॅट रोटेशनल एनर्जी इजे आर आपण म्हणू त्याला. इट इज गिव्हन बाय द इक्वेशन जे इंटू जे प्लस 1 वेव्ह नंबरच्या फॉर्म मध्ये ही सेंटीमीटर इनवर्स मध्ये आपण या इक्वेशन मध्ये देतो. दॅट इज एस सी बी बार जे इंटू जे प्लस 1 A is given by this equation as CB bar J into J plus 1. That is the B bar is the rotational constant, H is the Planck's constant, C is the velocity of light, and J is the rotational quantum number. मग या इक्वेशन काय येईल? इक्वेशन इजे आपण पुट केला या इक्वेशन मध्ये. एनजे अपॉन एन झिरो इज इक्वल टू 2j प्लस 1 ई रेज टू मायनस एस सी बी बार. इथं इजे ची व्हॅल्यू किंवा ई आर ची व्हॅल्यू, त्या रोटेशनल एनर्जी लेवलची व्हॅल्यू आपण इथं पुट केली. J plus 1. This indicates the degeneracy of the energy level. Degeneracy of energy level means degenerate energy level आपण कधी म्हणतो तर त्या levels are degenerate energy levels. आणि मग त्या energy levelची degeneracy that is given by the equation 2j plus 1. मग J is equal to 1 व्हॅल्यू या इक्वेशन मध्ये तुम्ही पुट केली, J ची 0 व्हॅल्यू पुट केली तर 0 इंटू 2 0 झाला हा फॅक्टर. म्हणजे इथं फक्त 1च राहिला. म्हणजे ग्राउंड स्टेटची इंटू 2 2 प्लस 1 3. म्हणजे J ची व्हॅल्यू 1 असेल, J इज इक्वल टू 1 एनर्जी लेवल असेल रोटेशनल एनर्जी लेवल, तर त्याची डिजेनरेसी 3 आली. म्हणजे J आणि या 3 एनर्जी लेवल्सची एनर्जी मात्र सेम असणार आहे. दॅट इज द देयर आर 3 डिजनरेट एनर्जी लेवल्स फॉर J इज इक्वल टू 1. दॅट इज इफ 1 then it has 3 degeneration means 3 energy levels of the same energy. याची एनर्जी काय असणार आहे? सेम असणार. पॉप्युलेशन जर आपण कन्सिडर केलं इथं तर हा एक्सपोनेन्शियल फॅक्टर निगेटिव्ह आहे. आणि मग जसजशी जे ची व्हॅल्यू वाढत जाईल तस तसा हा एक्सपोनेन्शियल फॅक्टर, हा निगेटिव्ह फॅक्टर काय होतो, कमी झाली. व्हॅल्यू का वाढली? पॉप्युलेशनची व्हॅल्यू जाते. जे ची व्हॅल्यू जशी वाढत जाईल तशी मायनस वाढत जाते एक्सपोनेन्शियल फॅक्टरचे. कारण एक्सपोनेन्शियल फॅक्टरला काय आहे? मायनस इजे अपॉन के टी. आणि इजे बरोबर इक्वेशन तुम्हाला आहे एस सी बी बार जे इंटू जे प्लस 1. मग जे ची व्हॅल्यू तर 1 पुट केली, 1 इंटू 1 प्लस 1. फॅक्टर काय होत आहे? वाढत जातोय. म्हणजे एक्सपोनेन्शियलची निगेटिव्ह व्हॅल्यू वाढत जाते.
निगेटिव्ह व्हॅल्यू वाढत गेली म्हणजे तो वाढला का कमी झाला? एक्सपोनेन्शियल फॅक्टर वाढला का कमी झाला? पूजा भोसले, पूजा भोसले, भोसले पूजा, एम आय ऑडिबल? तुम्ही काहीच बोलत नाही. तुम्हाला प्रेझेंटेशन दिसतंय ना, स्लाइड दिसते ना सर्वांना? दिसते. काय काहीच बोलायचं नाही असं ठरवलंय का? निशा गायकवाड, निशा आवाज येतो का तुम्हाला? हो येतो. आणि पीपीटी दिसते का? हो मग दिसते. बोलत का नाही कोणीच? काय प्रॉब्लेम नाही ना? काय प्रॉब्लेम आहे का? समजते का शिकवलेलं? निशा, हा मग आता मी काय सांगितलं? पॉप्युलेशन म्हणजे काय? पॉप्युलेशन म्हणजे काय? श्रेया अहिरेकर, श्रेया, व्हॉट इज मीन बाय पॉप्युलेशन? हा श्रेया बोल, अनम्यूट कर. श्रेया अहिरेकर, येस मॅम. पॉप्युलेशन म्हणजे काय? लगेच अनम्यूट कर बरं श्रेया. येस मॅम. नंबर ऑफ मॉलिक्युल्स. हे पॉप्युलेशन कसं काढतो आपण? दॅट इज एन जे डिवायडेड बाय एन. 0 इज इक्वल टू काय इक्वेशन आहे? 2j प्लस जे अपॉन केटी. मग वाढत जाईल तशी. मग निगेटिव्ह व्हॅल्यू वाढत गेली म्हणजे ऍक्च्युअली एक्सपोनेन्शियल फॅक्टर कमी झाला का वाढला? -5 आणि -10 याच्यापैकी जास्त कोण? -5 आणि -10 याच्यापैकी जास्त कोण? -5 का -10? सांगा पटकन. -5 आणि -10 काय बोलायचंच नाही असं ठरवलंय का? बघा, हा एक्सपोनेन्शियल फॅक्टर निगेटिव्ह फॅक्टर वाढला म्हणजे ऍक्च्युअली एक्सपोनेन्शियल फॅक्टर काय झाला? बट द नंबर ऑफ डिजनरेट एनर्जी लेवल्स म्हणजे जे ची व्हॅल्यू वाढत जाईल increasing that increases rapidly with j. म्हणजे j ची व्हॅल्यू हा एक फॅक्टर डिक्रीज होत जातोय जे वाढेल तसा, आणि हा फॅक्टर वाढत जातोय ऍज द व्हॅल्यू ऑफ जे इन्क्रीजेस. ऍट स्मॉल व्हॅल्यूज ऑफ जे द टर्म 2j प्लस 1 प्रिडॉमिनेट्स. म्हणजे जे ची व्हॅल्यू कमी असेल तेव्हा 2j प्लस 1 टर्म एक टर्म वाढते, एक टर्म कमी होते. म्हणजे जस जसा जे वाढेल तस तसं पॉप्युलेशन वाढत जाईल आणि नंतर एक वेळ अशी येईल की पुन्हा ते डिक्रीज व्हायला सुरुवात होईल. देअरफॉर पॉप्युलेशन ऑफ द रोटेशनल एनर्जी लेवल रायझेस टू मॅक्सिमम अँड देन डिक्रीजेस. म्हणजे सुरुवातीला जे वाढेल तसं पॉप्युलेशन वाढत जाईल आणि नंतर
कमी होत जाईल, कारण एक्सपोनेन्शियल फॅक्टर आणि हा डिजनरेसीचा फॅक्टर हे एकमेकाच्या विरोध आहेत. म्हणजे एक फॅक्टर वाढतोय, एक फॅक्टर कमी होतोय. Thus, what happens actually, that is, if we have to obtain the value of maximum population, आता आपल्याला जे ची व्हॅल्यू काढायची मॅक्सिमम पॉप्युलेशन साठी, तर जे वरती जे इक्वेशन आपल्याला मिळालेलं आहे बोल्ट्झमन डिस्ट्रीब्युशन लॉ वरून, ते इक्वेशन जर आपण डिफरन्शिएट केलं तर फ्रॉम दॅट we got the equation for the maximum population, that is J for maximum population can be obtained by differentiating the equation, and we got J is equal to square root KT divided by SCB bar minus 1/2. हे इक्वेशन कसं आलं, तर इथे जे इक्वेशन आपल्याला मिळालेलं आहे हे इक्वेशन आपण डिफरन्शिएट केलं. ऑन डिफरन्शिएटिंग दिस इक्वेशन we got the J having the maximum population. मॅक्झिमम पॉप्युलेशन म्हणजेच काय, तर जे लेवल, अशी एनर्जी लेवल की ज्याच्यामध्ये मॅक्झिमम नंबर ऑफ मॉलिक्युल्स असतील, आणि ही मॅक्झिमम नंबर ऑफ मॉलिक्युल्सची एनर्जी लेवल्स जर आपल्याला डिटरमाइन करायची असेल तर आपण इक्वेशन डिफरन्शिएट केलं, अँड वी गॉट द व्हॅल्यू ऑफ जे विथ मॅक्झिमम पॉप्युलेशन, that is J is equal to square root KT divided by 2 HCB bar minus 1/2, where K is the Boltzmann constant, T is the absolute temperature, H is Planck's constant, C is velocity of light, and B bar is your rotational constant, minus 1/2. From this, we can calculate the energy level J having the maximum population by putting the different values of B bar, and you know that B bar can be obtained when we got the energy separation, or from the spectrum we can obtain the value of B bar or B. समजला इथपर्यंत सर्वांना? Then transition with small or high J values have small intensity while it is maximum for J value given by this equation. म्हणजे इंटेन्सिटी, मॅक्झिमम इंटेन्सिटी कुठल्या व्हॅल्यूला असेल, तर मॅक्झिमम जेच्या मॅक्झिमम आहे, म्हणजे जास्तीत जास्त मॉलिक्युलचं ट्रान्झिशन होत आहे लोअर एनर्जी लेवल मधून हायर एनर्जी लेवल मध्ये बाय द ऍब्सॉर्प्शन ऑफ रेडिएशन, or from higher to the lower by the emission of the radiation. And so at particular value of J, that is at J max, you got the intense line in the spectrum. Means initially if we consider the spectra, we got the number of lines which are equally spaced, and intensity of these lines goes on increasing as the value of J goes on increasing, because we know that the degeneracy factor predominates at the lower value of J. At particular value of J, there is the maximum population, means there are maximum number of molecules in that energy level, and we got the most intense line. Factor becomes less predominant, and predominate at higher value of J, and we have seen that the exponential factor decreases because the negative value increases with increase in J, and so the population goes on decreasing. Means if we observe the nature of spectrum in the rotational spectra of the diatomic molecule, initially at the lower value of J, intensity of the spectral line is low. As the value of J increases, intensity of the lines goes on increasing. At particular value of J, we got the most intense line at J max, which is given by the equation J is equal to square root KT divided by 2 B bar minus 1/2. नंतर पुन्हा इथे इंटेन्सिटी कमी झालेली आहे, कारण एक्सपोनेन्शियल फॅक्टर प्रीडॉमिनेट्स ॲट हायर व्हॅल्यू ऑफ जे, अँड ॲज द एक्सपोनेन्शियल फॅक्टर प्रीडॉमिनेट्स, एक्सपोनेन्शियल फॅक्टर बिकम्स मोर निगेटिव्ह अँड decreases. Means we got the nature of spectra like this, that is initially it is low, it goes on increasing, passes through the maximum, and again it goes on spectral line. This figure also depicts or shows that if the
got these two spectral lines or two types of spacing increases, what happens to the spectra of the diatomic molecule. समजलं इथपर्यंत इंटेन्सिटी ऑफ द स्पेक्ट्रल लाईन्स समजलं काय का नाही समजलं तुम्ही काही रिस्पॉन्स देत नाही सायली भिसे सायली सायली बोला भिसे अनम्यूट केलंयस ना तू बोल की काहीतरी काय समजलं याच्यामधून the lines in the rotational spectra are equally intense or their intensity is different. Saili Bise. सायली काहीच बोलत नाही का तुम्ही भिसे का डिफरंट आहे जो स्पेक्ट्रा आपण डेव्हलप केलेला आहे त्या स्पेक्ट्रामध्ये ज्या लाईन्स मिळतात आपल्याला त्या लाईन्स या इक्वली इंटेन्स आहेत का इंटेन्सिटी चेंज होत गेलेली आहे त्याची प्रतीक्षा कदम अनम्यूट करा प्रतीक्षा काही रिस्पॉन्स देत नाही तर मुलंही काय करायचं बघा की काहीच सांगत नाही काहीही बोलत नाही बिशे सायली अनम्यूट केलंस ना तू समजलं का काय झालंय इंटेन्सिटीला इंटेन्सिटी वाढते का कमी होते का सेम आहे बर मला सांगा रोटेशनल ट्रान्झिशन साठी कुठला सिलेक्शन रूल अप्लाय करतो आपण सिलेक्शन रूल तर सांगा डेल्टा जे इज इक्वल टू काय आहे रूल ट्रान्झिशन साठी डेल्टा जे इज इक्वल टू सगळं विसरून गेलेला आहात का मी आता पण सांगितलंय सिलेक्शन रूल तुम्हाला काय डेल्टा जे इज इक्वल टू सिलेक्शन रूल बोला पटकन +or-1 प्लस और मायनस छान श्रुती जाधव छान मग प्लस और मायनस 1 आहे म्हणजे सेम सिलेक्शन रूल जर आपण अप्लाय केला तर इंटेन्सिटी वुड बी सेम पण असं होतं का इंटेन्सिटी सेम असते का श्रुती ज्या लाईन्स मिळालेल्या आहेत आपल्याला त्या लाईन्सची इंटेन्सिटी सेम आहे का नाही नाही सेम का असं होतं तर प्रत्येक एनर्जी लेवलचं पॉप्युलेशन हे काय आहे डिफरंट आहे intensity of the spectral line depends upon the population of the energy level which is involved in the transition and population of the energy level is given by the Boltzmann distribution law हा Boltzmann distribution law आपण पाहिलेला आहे आणि त्याच्यामध्ये व्हॅल्यूज पुट करून differentiating the equation we have calculated the value of J max. J max represent the energy level having the maximum population. And here in the equation of the Boltzmann distribution law, we have seen that there are two factors which determines the population of the energy level. One is the degeneracy factor, which is given by 2j plus 1, and another is the exponential factor, that is e raised to minus ej upon kt. And at lower value of j, degeneracy factor is predominant, while at higher value of j, exponential factor is predominant, and therefore समजलं का नाही समजलं मला सांगा क्लिअर श्रुती श्रुती जाधव येस मिस समजलं का लगेच हा ठीक आहे देन कन्सिडर द नेक्स्ट दॅट इज द what are the applications of the rotational spectroscopy
That is one of the most important application of the rotational spectra. That is, from the rotational spectra, we got the important information regarding the structure of the molecule. Also, we can calculate the bond length. That is, here we have considered the diatomic molecule. Consider first determination of the bond length R. दोन ॲटम्स जे कंबाइनिंग ॲटम्स आहेत त्याच्यातली बॉन्ड लेंथ आपल्याला डिटरमाइन करायचे. डिटर्मिनेशन ऑफ द बॉन्ड लेंथ आर. We have seen during last lecture that is the rotational spectra consists of series of equally spaced lines with separation of 2b or 2b bar. म्हणजे सेकंड इन्व्हर्स मध्ये आपण 2b म्हणतो किंवा सेंटीमीटर इन्व्हर्स मध्ये वेव्ह नंबरच्या फॉर्म्स मध्ये 2b बार. म्हणजे जर आपण सिलेक्शन रूल अप्लाय केला ट्रान्झिशनला आणि त्याच्यावरून ज्या लाईन्स मिळालेल्या आहेत स्पेक्ट्रामध्ये त्याच्यामध्ये आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिलेलं आहे की ज्या नंबर ऑफ लाईन्स तुम्हाला मिळालेल्या आहेत त्या नंबर ऑफ लाईन्स इक्वली स्पेस्ड आहेत. म्हणजे पहिली लाईन तुम्हाला 2b बारला मिळेल, सेकंड लाईन 4b बारला, थर्ड लाईन 6b बार, 8b बार, 10b बार, 12b बार अशा नंबर ऑफ लाईन्स मिळाल्या विच आर इक्वली स्पेस्ड. मग जर आपल्याला स्पेक्ट्रा मिळाला असेल तर त्या स्पेक्ट्रावरून आपण बी ची किंवा बी बारची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो. म्हणजे पहिल्या लाईनची फ्रिक्वेन्सी तुम्हाला दिली असेल तर पहिली लाईन कितीला मिळते? 2b बारला मिळते. म्हणजे समजा 1486 सेंटीमीटर इन्व्हर्स इज द फ्रिक्वेन्सी ऑफ द स्पेक्ट्रल लाईन असं तुम्हाला दिलेलं असेल. तर पहिली लाईन ही तुम्हाला 2b बारला मिळते. म्हणजे कधी फर्स्ट लाईन मिळते? 0 to 1 ट्रान्झिशन झाल्यानंतर. मग 2b बार इज इक्वल टू ती व्हॅल्यू इक्वेट करू शकतो आपण 1486 सेंटीमीटर इन्व्हर्स. 2b बार बरोबर एवढं. तर b बार आपण कॅल्क्युलेट करू शकतो. जी व्हॅल्यू आहे त्याला 2 ने डिवाइड केलं वी गॉट द व्हॅल्यू ऑफ b बार. आणि मग वन्स यू गॉट द व्हॅल्यू ऑफ b बार यू नो व्हॉट इज b बार. b बार इज द रोटेशनल कॉन्स्टंट आणि रोटेशनल कॉन्स्टंट साठी आपण इक्वेशन पाहिलेलं आहे. b बार इज इक्वल टू h डिवाइडेड बाय 8 पाय स्क्वेअर i इंटू c. h हा प्लॅंक्स कॉन्स्टंट आहे. पाय ची व्हॅल्यू तुम्हाला माहित आहे. व्हॉट इज i? i इज द मोमेंट ऑफ इनर्शिया अँड c इज द व्हेलॉसिटी ऑफ लाईट. म्हणजे या इक्वेशन हे इक्वेशन तुम्हाला माहित आहे. मग या इक्वेशन वरून आपण आय मोमेंट ऑफ इनर्शिया आय साठी इक्वेशन रिअरेंज करू शकतो. आय इज इक्वल टू काय इक्वेशन होईल? 2h डिवाइडेड बाय 8 पाय स्क्वेअर b बार c. व्हॉट इज आय? आय इज द मोमेंट ऑफ इनर्शिया ऑफ दॅट डायटॉमिक मॉलिक्यूल. मग आय साठी हे इक्वेशन रिअरेंज केलं आपण. h हा प्लॅंक्स कॉन्स्टंट आहे, पाय ची व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे, व्हेलॉसिटी ऑफ लाईट कॉन्स्टंट आहे. बी बार आपण ऑब्टेन केला, जो स्पेक्ट्रा मिळालेला आहे त्या स्पेक्ट्रावरून बी बार ची व्हॅल्यू काढली आपण. पहिल्या लाईनची जी फ्रिक्वेन्सी दिलेली आहे त्याला 2 ने डिवाइड केलं त्याच्यावरून आपल्याला बी बार ची व्हॅल्यू मिळाली. किंवा तुम्हाला दुसऱ्या लाईनची जरी फ्रिक्वेन्सी दिलेली असेल तर दुसरी लाईन ही 4b बारला मिळते. मग जी फ्रिक्वेन्सी दिलेली आहे त्याला 4 ने डिवाइड करायचं यू गॉट द व्हॅल्यू ऑफ बी बार. आणि बी बारची ही जी आपण मिळवलेली व्हॅल्यू आहे ती या इक्वेशन मध्ये पुट करायची. आणि हे इक्वेशन जर सॉल्व्ह केलं तुम्ही कॉन्स्टंटच्या व्हॅल्यूज पुट करून तर वी गॉट द मोमेंट ऑफ इनर्शिया. मोमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला मिळाला. मोमेंट ऑफ इनर्शिया साठी डायटॉमिक मॉलिक्यूल साठी काय इक्वेशन आहे? मोमेंट ऑफ इनर्शिया आय इज इक्वल टू काय इक्वेशन आहे मोमेंट ऑफ इनर्शिया साठी डायटॉमिक मॉलिक्यूलला? आपण फर्स्ट लेक्चरला पाहिलेलं आहे, सेकंड लेक्चरला. व्हॉट इज द इक्वेशन फॉर मोमेंट ऑफ इनर्शिया? आय इज इक्वल टू आय इज इक्वल टू काय इक्वेशन आहे? प्रतीक्षा कदम, प्रतीक्षा कदम, प्रतीक्षा नाही माहित. आय इज इक्वल टू काय इक्वेशन आहे मोमेंट ऑफ इनर्शिया साठी? आय इज इक्वल टू म्यू इंटू आर स्क्वेअर. हा बरोबर आहे. समेशन ऑफ MI/RI स्क्वेअर. आणि मग डायटॉमिक मॉलिक्यूलला आपण इक्वेशन ऑब्टेन केलेलं आहे म्यू इंटू आर स्क्वेअर. म्यू हे काय? रिड्यूस्ड मास आहे आपलं त्या मॉलिक्यूलचं. आणि रिड्यूस्ड मास म्यू इज इक्वल टू M1 M2 डिवाइडेड बाय M1 प्लस M2. बरोबर आहे पूजा? देन
ही व्हॅल्यू आपण पुट केली, त्या डायटॉमिक मॉलिक्युलचा रिड्यूस्ड मास आपण काढू शकतो. कुठल्या इक्वेशनने रिड्यूस मास काढायचा? M1 M2 डिवायडेड बाय M1 प्लस M2. M1 M2 ही काय? त्या डायटॉमिक मॉलिक्युल मध्ये जे ऍटम्स आहेत त्याचे मासेस आहेत आणि त्यावरून आपण आर ची व्हॅल्यू काढू शकतो. आर इज इक्वल टू स्क्वेअर रूट आय डिवायडेड बाय म्यू. म्हणजे मोमेंट ऑफ इनर्जी आपण बी बार वरून कॅल्क्युलेट केलं आणि वन्स वी गॉट द मोमेंट ऑफ इनर्शिया then we can calculate the r. And what is r? काय आहे r? r is r. काय आहे r? पूजा भोसले, what is r? बॉन्ड लेंथ. आर इज द बॉन्ड लेंथ. म्हणजे हे समजलं बॉन्ड लेंथ कशी काढायची रोटेशनल स्पेक्ट्रावरून जी इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेले आहे त्यावरून आपण बॉन्ड लेंथ आर म्हणजे बॉन्ड डिस्टन्स दोन ऍटम मधलं सेपरेशन आपण काढू शकतो स्क्वेअर रूट आय डिवायडेड बाय म्यू. किंवा डायरेक्टली आपण बी बार वरून एच डिवायडेड बाय 8 पाय स्क्वेअर आय सी. आय ची व्हॅल्यू इथं पुट केली म्यू आर स्क्वेअर सी आणि मग यावरून आपण आर स्क्वेअर काढू शकतो. आर स्क्वेअर इज इक्वल टू एच डिवायडेड बाय 8 पाय स्क्वेअर म्यू बी इंटू सी. Hence r is equal to square root h divided by 8 pi square mu b bar into c, where r is the bond distance or bond length. Thus we can calculate the bond length from the separation of the spectral line in the rotational spectra. Then consider what is the effect of isotope. Isotope means atoms of the same element having the same element आहे म्हणजे त्याचा atomic number same असतो but different mass number. When a particular atom in a molecule is replaced by its isotope, there is no change in internuclear distance but the total mass and the moment of inertia changes, which leads to the change in B value or बी बार व्हॅल्यू. म्हणजे जर त्या डायटॉमिक मॉलिक्युल मध्ये जे दोन ऍटम्स आहेत या दोन ऍटम्स पैकी एक ऍटम हा त्याच्या आयसोटोपिक ऍटमने रिप्लेस केला तर त्याची बॉन्ड लेंथ चेंज होत नाही, इंटरन्युक्लिअर डिस्टन्स चेंज होत नाही, परंतु त्याचं मास चेंज होतं, रिड्यूस्ड मास म्यू. कारण रिड्यूस्ड मास म्यू आपण कुठल्या इक्वेशनने कॅल्क्युलेट करतो? M1 M2 डिवायडेड बाय M1 प्लस M2. What happens? For example, consider carbon 12, oxygen 16, CO, carbon monoxide molecule आपण consider केला. याच्यात कार्बनचं मास 12, ऑक्सिजनचं 16 आहे. When carbon atom is replaced by its heavier isotope, that is 13 carbon, there is increase in mass, thus increase in moment of inertia. मास इन्क्रीज झाला म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया इन्क्रीज झाली, कारण मोमेंट ऑफ इनर्शिया I इज इक्वल टू म्यू आर स्क्वेअर आहे. म्यू चेंज झाला तुमचा, वाढला म्हणजेच काय झालं? मोमेंट ऑफ इनर्शिया सुद्धा वाढली. कधी? जर लाइटर आयसोटोप इज रिप्लेस बाय द हेवियर आयसोटोप. मग बी साठी इक्वेशन तुम्हाला माहित आहे, बी in terms of the second inverse or B bar in terms of the centimeter inverse. B bar साठी you have the equation H divided by 8 pi square I into C. हे इक्वेशन ऑलरेडी आपण पाहिलेलं आहे प्रत्येक वेळी. आणि मग बी या इक्वेशन वरून काय दिसून येतं तर बी बार इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू आय और इट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आय. डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे का इन्व्हर्सली? मोमेंट ऑफ इनर्शियाला इक्वेशन समोर आहे तुमच्या. बी इज इक्वल टू एच डिवायडेड बाय 8 पाय स्क्वेअर आय सी. बी काही पुस्तकामध्ये तुम्हाला बी बार असेल, काही पुस्तकामध्ये बी असेल. हा रोटेशनल कॉन्स्टंट आहे, तो डायरेक्टली प्रोपोर्शनल आहे मोमेंट ऑफ इनर्शियाला का इन्व्हर्सली प्रोपोर्शनल आहे? इनवर्सली. इन्व्हर्सली
प्रोपोर्शनल आहे. मग लायटर आयसोटोप इज रिप्लेस बाय हेवियर आयसोटोप. लायटर आयसोटोप आपण हेवियर आयसोटोपने रिप्लेस केला तर मोमेंट ऑफ इनर्शिया वाढली. मोमेंट ऑफ इनर्शिया वाढली म्हणजे बी वाढेल का कमी होईल? रोटेशनल कॉन्स्टंट बी विल इन्क्रीजेस ऑर डिक्रीजेस? काय होईल? वाढेल का कमी होईल? आय वाढला म्हणजे बी वाढला का कमी झाला? कमी झाला. कमी झाला. मग काय होईल? सेपरेशन जे आहे रोटेशनल स्पेक्ट्रामध्ये आपण पाहिलेलं आहे की या लाईन्स या इक्वली स्पेस्ड आहेत आणि मग हेवियर आयसोटोपने आपण कार्बन रिप्लेस केलेला आहे. म्हणजे ज्या लाईन्स आहेत आपल्याला लाईन्स कशा मिळालेल्या आहेत ट्रान्झिशनमुळे 2B 4B 6B 8B 12B किंवा B बार. मग हे जे सेपरेशन आहे त्या स्पेक्ट्रल लाईन्स एकमेकाच्या जास्त जवळ येतील का लांब जातील? सेपरेशन वाढेल का कमी होईल? बी ची व्हॅल्यू तुमची कमी झाली. बी ची व्हॅल्यू कमी झाली म्हणजे या लाईन्स जरा जरा काय होतील? जवळ येतील. दीज लाईन्स स्पेक्ट्रल लाईन्स इन द स्पेक्ट्रा कम्स क्लोजर विथ टू each other when lighter isotope is replaced by the heavier isotope. त्या मॉलिक्युल मधला आयसोटोप एक ऍटम हा त्याच्या हेवियर आयसोटोपने रिप्लेस केला तर ज्या स्पेक्ट्रल लाईन्स आहेत बी कमी झाला तुमचा आणि बी कमी झाल्यामुळे ज्या लाईन्स आहेत ते एनर्जी सेपरेशन काय झालं? कमी झालं. दॅट इज वी से दॅट द लाईन्स बिकम्स क्लोजर अँड क्लोजर टू इच अदर. हे कधी? ज्यावेळी हेवियर आयसोटोपने आपण लायटर आयसोटोप रिप्लेस केला. याच्या उलट काय होईल तर जर हेवियर आयसोटोप आपण लायटर आयसोटोपने रिप्लेस केला तर काय होईल? मास तुमचं कमी होईल आणि मास कमी झाला म्हणजे मोमेंट ऑफ इनर्शिया कमी झाला आणि मोमेंट ऑफ इनर्शिया कमी झाला म्हणजे बी वाढेल का कमी होईल? बी विल इन्क्रीजेस ऑर डिक्रीजेस? बी इन्क्रीजेस ऑर डिक्रीजेस? काय होईल? बी डिक्रीज इन्क्रीज होईल म्हणजे द सेपरेशन जे लाईन्स मधलं आहे ते सेपरेशन काय होत जाईल? वाढत जाईल. समजलं? समजलं का? Energy separation increases. Then consider this is the isotope effect. What happens here? That is the spectrum of the heavier isotope will show smaller separation between the lines, while if heavier isotope is replaced by the lighter isotope, then the moment of inertia decreases and B increases. This can be used for evaluation of the precise atomic weights and each individual isotopic species, that is HCl35 and HCl37 will show a different spectrum. The lines in the rotational spectrum will be doubled. The first rotational absorption of 12 carbon oxygen 16 is observed at 3.84 centimeter inverse, while that of 13 carbon oxygen 16 oxygen was at 3.67 सेंटीमीटर इनव्हर्स. या जर दोन व्हॅल्यूज तुम्ही पाहिल्या तर ह्या व्हॅल्यूपेक्षा ही व्हॅल्यू कमी आहे कारण लायटर आयसोटोप इज रिप्लेस बाय द हेवियर आयसोटोप आणि त्यामुळे काय झालं? तुमची मोमेंट ऑफ इनर्शिया ही वाढली आणि मोमेंट ऑफ इनर्शिया वाढल्यामुळं बी हा काय झाला? कमी झाला. म्हणजे इथं आपण दाखवलेला आहे बघा बी काय झालेला आहे. हा तुमचा नॉर्मल कार्बनचा स्पेक्ट्रम आहे आणि त्याच्यामध्ये 13 कार्बनने जर आपण रिप्लेस केला तो कार्बन तर ह्या ज्या लाईन्स आहेत बी ची व्हॅल्यू कमी होईल आणि त्यामुळे या लाईन्स ह्या एकमेकाच्या काय येतील? जवळ येतील. म्हणजे जर हा प्राइमने दाखवला तुम्ही आयसोटोपिक सबस्टिट्यूशन तर इथं आपण बी बार डिवायडेड बाय बी बार डॅश इज इक्वल टू एच डिवायडेड बाय 8 पाय स्क्वेअर आय सी इंटू एच हे डिवाइड केलं म्हणजे हा एच डिनॉमिनेटरला जाईल 8 पाय स्क्वेअर आय डॅश सी. हे पाय नंतर सी आणि एच कॅन्सल होतील. आय डॅश डिवायडेड बाय आय
यासाठी म्यू आर स्क्वेअर पुट केलं तर आर दोन्हीसाठी सेम आहे, म्हणजे म्यू डॅश डिवायडेड बाय म्यू, किंवा याच्यासाठी आपण डेल्टा न्यू बार डिवायडेड बाय डेल्टा न्यू बार डॅश, कारण डेल्टा न्यू बार रिप्रेझेंट द एनर्जी सेपरेशन, दॅट इज 2b 4b अँड आय, आणि त्याच्यामध्ये इन्व्हर्स रिलेशनशिप आहे. दॅट इज वी गॉट धिस इक्वेशन फॉर द आयसोटोपिक सबस्टिट्यूशन. समजलं इथपर्यंत? काय काय पाहिलं आपण? चला आता बोला काहीतरी, कोणीतरी मला आन्सर सांगितल्याशिवाय पुढे जायचं नाही आपण. काय होतो आयसोटोपचा इफेक्ट स्पेक्ट्रावरती? इफ lighter isotope is replaced by the heavier isotope, what happens to the spectra? लायटर आयसोटोप हा हेवियर आयसोटोप ने आपण रिप्लेस केला तर स्पेक्ट्रम मध्ये काय बदल होतो का सेम राहतो स्पेक्ट्रा? बदल होतोय का सेम राहतोय एवढं सांगा मला. बदल होतो. बदल होतो. बर, गुड. मग लाइटर आयसोटोप हा हेवियर आयसोटोपने आपण रिप्लेस केला तर स्पेक्ट्रल लाईन ह्या बी वाढतो तुमचा का कमी होतो? बघा, लाइटरचा मास कमी आहे, हेवियरचा मास काय जास्त आहे, म्हणजे त्या तुमच्या मॉलिक्युलचा मास काय होईल? वाढेल. हेवियर आयसोटोपने आपण एक आयटम त्याच्यातला रिप्लेस केला तर मॉलिक्युलचा मास वाढेल. मॉलिक्युलचा मास वाढेल म्हणजेच काय होईल? मोमेंट ऑफ इनर्शिया वाढेल. मोमेंट ऑफ इनर्शिया वाढेल. मोमेंट ऑफ इनर्शिया आणि बी मध्ये इन्व्हर्स रिलेशन आहे, म्हणजे बी इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू आय. आय वाढला म्हणजे बी काय झाला? कमी झाला. बी कमी झाला म्हणजे तुमच्या स्पेक्ट्रामध्ये ज्या लाईन्स मिळालेल्या आहेत त्या लाईन्स काय होतील? एकमेकाच्या जास्त जवळ येतील. दॅट इज द व्हॅल्यू ऑफ बी डिक्रीजेस अँड द स्पेक्ट्रल लाईन्स कम्स क्लोजर टू इच अदर. एकमेकाच्या जवळ येतील स्पेक्ट्रल लाईन. याच्या उलट जर आपण हेवियर आयसोटोप इज रिप्लेस बाय द लाइटर आयसोटोप, म्हणजे 13 कार्बन आहे तुमचा मॉलिक्युल मध्ये आणि तो 12 कार्बनने तुम्ही रिप्लेस केला तर काय होईल? मास त्या मॉलिक्युलचं कमी होईल. मास कमी झाला म्हणजेच काय झालं? मोमेंट ऑफ इनर्शिया सुद्धा त्या मॉलिक्युलची काय झाली? कमी झाली. आणि मोमेंट ऑफ इनर्शिया कमी झाली म्हणजेच बी हा वाढेल का कमी होईल? बी वाढेल का कमी होईल? वाढेल. बी हा वाढेल. आणि बी वाढला म्हणजे सेपरेशन लाईन्स मधलं काय झालं? वाढलं. दॅट इज द स्पेक्ट्रल लाईन सेपरेशन बिटवीन द लाईन्स इन्क्रीजेस, म्हणजे लाईन्स ह्या एकमेकापासून थोड्याशा लांब जातील. दॅट इज अबाउट द आयसोटोपिक सबस्टिट्यूशन. समजलंय सर्वांना? पाठीमागचं काही तुम्ही बघत नाही, मी पाठवलेले आहेत ना स्पेक्ट्रोस्कोपीच्या सुद्धा पीपीटीज. काय काही करत नाही तुम्ही? बर, काही ऍड ऑन कोर्सची नोटीस तुम्हाला पाठीमागच्या टर्म मध्ये मी दिलेली होती. काही विद्यार्थ्यांनी बऱ्याचशा दिलेल्या आहेत ना नावं, तरी सुद्धा काही विद्यार्थी त्या इच्छुक आहेत, त्यांनी माझ्याकडे नाव पाठवायचे. काही विद्यार्थ्यांनी नावं दिलेले आहेत पण त्यांचे एनरोलमेंट नंबर आणि ID UID नंबर तो दिलेला नाही. तर ते जे इच्छुक विद्यार्थी आहेत, चांगला कोर्स आहे आपण रन करतोय, तर ते नावं द्या. लिमिटेड सीट्स आहेत, मेन्शन केलेलं आहे नोटीस मध्ये तसं. चालेल? नोटीस आता मी मॅडम कडे दिले नोटीस. ती बी डिव्हिजनला होती ना नोटीस, नंतर आमचं जरा चेंज झालं, मी A ला घेतलं. देन वी शुड लिव्ह हिअर.